knows that I'm breaking down. Everybody knows I ain't faking now. Everybody knows my heart's vacant now. Yeah, she hates me now, I made mistakes. नमस्कार मित्रांनो, जय शिवराय, जय भीम. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं तुमच्याच लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनल आरजी क्रिएशन्सला. तर मित्रांनो, आपला आजचा जो व्हिडिओ आहे तो खूप जास्त स्पेशल असणार आहे, कारण आज मी पुन्हा एकदा तुमच्यासाठी EFX एडिटिंगचा ट्युटोरियल व्हिडिओ घेऊन आलो आहे, जे की खूप जास्त ट्रेंडिंगवर चालू आहे. तर याचा डेमो व्हिडिओ तुम्हाला लवकरच आपल्या या व्हिडिओमध्ये दिसून जाणार आहे. बट त्याच्या अगोदर जर तुम्ही व्हिडिओला अजूनही लाईक केलं नसेल तर मग एक लाईक नक्की करा, आणि सोबतच जर तुम्ही आपले टेलिग्राम चॅनल अजूनही जॉईन केलं नसेल तर मग आपल्या टेलिग्राम चॅनलची जॉईनिंग लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन मध्ये भेटून जाणार आहे. जर लिंक वरनं जॉईन करण्यामध्ये तुम्हाला कसल्याही प्रकारची अडचण येत असेल तर मग आरजी क्रिएशन हे जे काय आपल्या टेलिग्राम चॅनलचं युजर नेम आहे हे तुम्हाला स्क्रीनवर दिसत असेल तर हे युजर नेम तुम्ही टेलिग्रामवर सर्च करून देखील आपलं चॅनल जॉईन करू शकता. कारण मित्रांनो, आपल्या सर्व व्हिडिओचे मटेरियल मी तिथं अपलोड करत असतो, त्यामुळे टेलिग्राम चॅनल नक्की जॉईन करा. सोबतच जर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवर आज फर्स्ट टाइम आला असाल तर मग आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून शेजारी जे काही घंटी आहे त्याला देखील ऑलवर सेट करून टाका. याच्यामुळे काय होईल तर मी जेव्हाही नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर त्या नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात अगोदर मिळेल. ओके, तर चला मित्रांनो, आता जराही वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करू. असं का घडतंय, मन बावरतंय, तुझ्याची कहाणी मन सावरतंय. तर मित्रांनो, असा व्हिडिओ बनवण्यासाठी सर्वात अगोदर तुम्हाला PicsArt आणि Alight मोशन ॲप्लिकेशनची गरज पडणार आहे. तर या दोन्ही ॲप्लिकेशनची डाउनलोड लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये भेटून जाणार आहे. आता सर्वात अगोदर तुम्हाला PicsArt ॲप्लिकेशनला ओपन करून द्यायचं आहे. तर बघा मित्रांनो, काय अशा प्रकारे जे काय PicsArt ॲप आहे ते मी इथं ओपन करून दिलं आहे. ओपन केल्यानंतर तुमच्यासमोर काय अशा प्रकारचा इंटरफेस असणार आहे. इथं तुम्हाला सिंपली प्लसवाल्या आयकॉनवर टॅप करायचं आहे आणि सर्व स्टार्टिंगला एडिट फोटो नावाचं जे ऑप्शन आहे ते तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. हे ऑप्शन सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला ज्या कुठल्या फोटोवर व्हिडिओ बनवायचा आहे तो फोटो तुम्हाला इथे सिलेक्ट करून द्यायचा आहे. ओके, तर मित्रांनो, तुम्हाला दाखवण्यासाठी की अशा प्रकारे हा फोटो मी इथं सिलेक्ट केलाय. फोटो सिलेक्ट केल्यानंतर सिंपली तुम्हाला खाली टूल्स वाल्या ऑप्शनवर टॅप करायचा आहे आणि सर्व स्टार्टिंगला जे काही क्रॉपिंग वाला ऑप्शन आहे ते ऑप्शन तुम्हाला सिलेक्ट करायचा आहे. हे ऑप्शन सिलेक्ट केल्यानंतर आता सिंपली राईट साईडला स्क्रॉल करून इथं तुम्ही बघू शकता इंस्टाग्राम साईजचा जो काही पोर्ट्रेट रेशिओ आहे तो रेशिओ तुम्हाला सिलेक्ट करायचा आहे. हा रेशिओ सिलेक्ट केल्यानंतर आपला जो फोटो असणार आहे तो फोटो तुम्हाला अशा प्रकारे या रेशिओमध्ये क्रॉप करायचा आहे. क्रॉप केल्यानंतर वरती सिंपली तुम्हाला याला डन करून द्यायचा आहे. एवढं केल्यानंतर सिंपली एरोवाल्या आयकॉनवर टॅप करून हा फोटो तुम्हाला गॅलरीमध्ये सेव्ह करायचा. ओके, तर मित्रांनो, काय अशा प्रकारे तुमच्याकडे जवळपास जेवढे काही फोटो असतील ते सर्व फोटो तुम्हाला इथं या 4:5 च्या रेशिओमध्ये तुम्हाला कन्वर्ट करून द्यायचे आहेत. ओके, तर मित्रांनो, आता मी असं समजून घेतो की तुम्ही सर्व फोटो इथं 4:5 च्या रेशिओमध्ये कन्वर्ट करून घेतले असतील. आता हे फोटो कन्वर्ट झाल्यानंतर इथून बॅक यायचं आणि तुम्हाला सिंपली Alight मोशन ॲपला ओपन करायचं आहे. हे ॲप ओपन केल्यानंतर आता आपल्या आजच्या व्हिडिओमधील जो काही EFX प्रीसेट असणार आहे तर त्याची इम्पोर्ट लिंक तुम्हाला आपल्या ऑफिशियल वेबसाईट www.rgcreationyt.com वर भेटून जाणार आहे. तर आपल्या वेबसाईटला व्हिजिट करण्यासाठी तुम्ही गुगलवर सर्च करू शकता किंवा त्याची जी काही लिंक आहे ती तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये भेटून जाणार आहे. आणि हा मित्रांनो, जर तुम्हाला आपल्या वेबसाईटवरनं मटेरियल डाउनलोड करण्यामध्ये कसल्या प्रकारची अडचण येत असेल तर मग तुम्ही आपला हाऊ टू डाउनलोड मटेरियल व्हिडिओ एक वेळा नक्की बघा. त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये भेटून जाणार आहे. तर त्याच्यामुळे काय होईल तर तुम्हाला मटेरियल डाउनलोड करण्यामध्ये कसल्या प्रकारची अडचण येणार नाही. तर एक वेळा नक्की बघा तो वाला व्हिडिओ. आता सिंपली तुम्हाला इथे EFX प्रीसेटला ओपन करून द्यायचा आहे. ओके, तर बघू शकता मित्रांनो, काय अशा प्रकारे आपली EFX प्रीसेट असणार आहे. तर याच्यामध्ये मी तुम्हाला जवळपास शेवटपर्यंत सर्व काही लेयर्स ॲड करून दिले आहेत. तर तुम्हाला याच्यामध्ये काही छेडछाड नाही करायची आहे. मी जी प्रोसेस तुम्हाला सांगत आहे सेम टू सेम ती प्रोसेस तुम्हाला इथे फॉलो करायची आहे. आता सिंपली तुम्हाला काय करायचं तर बघू शकता, सर्वात खाली जो काही फोटो आहे त्या खालच्या फोटोवर मी टॅप करतो आणि सिंपली तुम्हाला इथं कलर अँड फिल नावाचं जे काही ऑप्शन आहे त्याच्यावर टॅप करून हे जे काही नेम तुम्हाला दिसत असेल तर त्या नेमवर टॅप करायचा आहे. इथं टॅप केल्यानंतर आता जो काही फोटो आपण PicsArt ॲपमधून क्रॉप करून घेतलाय तर तो वाला फोटो तुम्हाला इथं ॲड करून द्यायचा आहे. ओके, तर मित्रांनो, हा जो काही 4:5 साईजमध्ये जो फोटो आहे तो फोटो मी इथं ॲड करून देतो. ओके, तर बघा मित्रांनो, काय अशा प्रकारे जो काही फोटो आहे तो फोटो इथं आलेला आहे. ओके, तर काय अशा प्रकारे आता सिंपली बॅक यायचं आहे आणि तुम्ही वरती बघू शकता इथं जो काही वरचा फोटो आहे त्या फोटोवर टॅप करायचा आहे. कलर अँड फिल्डमध्ये येऊन JPG मध्ये येऊन सिंपली तुम्हाला इथं देखील दुसरा फोटो सिलेक्ट करायचा आहे. तर आता सिंपली मी इथं हा वाला फोटो सिलेक्ट करून देतो.
ओके, तर बघू शकता मित्रांनो की अशा प्रकारे हा फोटो देखील इथे रिप्लेस झालेला आहे। ओके, तर ही सिंपल सी प्रोसेस असणार आहे तुम्हाला इथं फोटो रिप्लेस करण्यासाठी। म्हणजे तुम्हाला काय करायचं आहे, सिंपली फोटोवर टॅप करायचं आहे, कलर अँड फिल मध्ये यायचं आणि जे काही नेम असणार आहे त्याच्यावर टॅप करायचं आहे आणि जो काही फोटो तुम्ही 4:5 च्या रेशिओमध्ये कन्वर्ट करून घेतला असेल तो फोटो तुम्हाला इथे ॲड करून द्यायचा। जसं की मी हा फोटो ॲड करून देतो आणि हा मित्रांनो तुम्हाला इथे एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की तुमचा जो फोटो आहे तो 4:5 च्या साईजमध्येच तुम्हाला इथं क्रॉप करून रिप्लेस करायचा आहे। जर तुम्ही वेगळ्या साईजमध्ये फोटो रिप्लेस केला तर मग तुमचा व्हिडिओ बिघडून जाणार आहे। त्यामुळे इथं तुम्हाला काळजी घ्यायची आहे की तुमचा जो फोटो आहे तो 4:5 च्या रेशिओमध्येच तुम्हाला इथं रिप्लेस करून द्यायचा। ओके, आता बघू शकता मित्रांनो की अशा प्रकारे इथले सर्व काही फोटो आहेत ते फोटो मी 4:5 च्या रेशिओमध्ये रिप्लेस करून दिले आहेत। आता सिंपली राईटला स्क्रॉल करायचं, राईटला स्क्रॉल केल्यानंतर बघू शकता इथं देखील तुम्हाला फोटोच्या लेअर दिसणार आहे। तर तुम्हाला काय करायचं आहे, पहिल्या लेअरवर टॅप करून तर इथं देखील सेम टू सेम प्रोसेस तुम्हाला फॉलो करायची आहे। म्हणजे कलर अँड फिल मध्ये यायचा, जेपीजी मध्ये यायचा आहे आणि पुन्हा एक वेळा जो काही फोटो आहे तो दुसरा फोटो तुम्हाला सिलेक्ट करायचा आहे आणि हा फोटो तुमचा 4:5 च्या रेशिओमध्येच असला पाहिजे। ओके, तर काय अशा प्रकारे जवळपास शेवटपर्यंत या लेयर्स मी तुम्हाला ॲड करून दिले आहेत। तर या सर्व लेयर्समध्ये तुम्हाला तुमचे जे काही फोटो आहेत ते फोटो तुम्हाला इथे रिप्लेस करायचा आहे। जसं की मी तुम्हाला सांगितलं आहे, फोटो रिप्लेस करण्यासाठी सिंपली तुम्हाला फोटोवर टॅप करायचा आहे, कलर अँड फिल मध्ये येऊन इथे जे काही ऑप्शन आहे त्याच्यावर टॅप करायचा आहे आणि जो काही फोटो तुम्ही बघू शकता इथं क्रॉप करून घेतलाय त्या फोटोला इम्पोर्ट करायचा। ओके, तर मित्रांनो काय अशा प्रकारे चला मित्रांनो काय अशा प्रकारे जवळपास शेवटपर्यंत हे फोटो मी इथे रिप्लेस करून देतो। ओके, तर मित्रांनो आता मी असं समजून घेतो की तुम्ही जवळपास शेवटपर्यंत सर्व जे काही फोटो आहेत ते फोटो तुम्ही तुमच्या फोटोसोबत रिप्लेस करून घेतले असतील। आता हे फोटो रिप्लेस झाल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, सिंपली सर्व स्टार्टिंगला यायचं आहे। इथं तुम्ही बघू शकता तुम्हाला 2 इमोजीच्या लेअर भेटणार आहे। तर सिंपली तुम्हाला इथं वरती जी काही इमोजीची लेअर आहे त्याच्यावर टॅप करायचा आहे, एडिट टेक्स्ट नावाच्या ऑप्शन मध्ये यायचं आहे। इथं आल्यानंतर तुम्ही इथं बघू शकता तुम्हाला आयफोन इमोजीवाला जो काही फॉन्ट आहे तो फॉन्ट तुम्हाला इथं अप्लाय करून द्यायचा आहे। तर यावाल्या फॉन्टची जी काही डाउनलोड लिंक आहे ती मी तुम्हाला डिस्क्रिप्शन मध्ये दिली आहे, तिथून तुम्ही त्याला इझिली डाउनलोड करून इथं इम्पोर्ट करू शकता। ओके, काय अशा प्रकारे इथून बॅक यायचं आणि पुन्हा एक वेळा खालची जी काही इमोजीवाली लेअर आहे त्याच्यावर टॅप करून एडिट टेक्स्ट मध्ये येऊन तर इथं देखील तुम्ही बघू शकता इथं मी आयफोन इमोजीवाला फॉन्ट अप्लाय करून दिला आहे। तर दोन्ही इमोजीमध्ये तुम्हाला आयफोनवाला इमोजी फॉन्ट अप्लाय करून द्यायचा आहे। एवढं झाल्यानंतर सिंपली सर्व स्टार्टिंगला येऊन प्लसवर टॅप करायचा, इमेज अँड व्हिडिओमध्ये येऊन तर इथून एक ब्लॅकिश शॅडो पीएनजी तुम्हाला इम्पोर्ट करायचा आहे। तर बघू शकता मित्रांनो या टाईपमध्ये तो पीएनजी असणार आहे। याला मूव्ह अँड ट्रान्सफॉर्म मध्ये येऊन सिंपली थर्ड वेळ ऑप्शन मध्ये येऊन लेफ्टला स्क्रॉल करून हा जो पीएनजी आहे तुम्हाला लेफ्ट साईडला स्क्रॉल करून त्या अशा प्रकारे सेट करायचा आहे, बॅक यायचा आहे आणि शेवटपर्यंत लांबवून द्यायचा आहे। एवढं झाल्यानंतर आता सिंपली तुम्हाला सर्व स्टार्टिंगला यायचं आहे आणि तुम्हाला प्लसवर टॅप करून इमेज अँड व्हिडिओमध्ये येऊन तर इथून तुम्हाला आपला जो काही लिरिकल व्हिडिओ असणार आहे तो वाला व्हिडिओ तुम्हाला इम्पोर्ट करायचा आहे। तर या टाईपमध्ये तो व्हिडिओ असणार आहे। हा व्हिडिओ ॲड केल्यानंतर सिंपली तुम्हाला इथे साऊंडवाले ऑप्शनवर टॅप करून इथला साऊंड तुम्हाला सर्वात अगोदर 0 करायचा आहे। 0 केल्यानंतर सिंपली मूव्ह अँड ट्रान्सफॉर्म मध्ये यायचा आणि हा जो काही व्हिडिओ आहे हा व्हिडिओ तुम्हाला काय अशा प्रकारे खाली आणायचा, तर एकदम सेंटरला दिसेल काय अशा प्रकारे तुम्हाला सेट करायचा आहे। जसं की तुम्ही इथं बघू शकता एकदम सेंटरला मी अशा प्रकारे त्या व्हिडिओला सेट केला आहे। आता बॅक यायचं आहे आणि ब्लेंडिंग अँड ओपॅसिटी मध्ये येऊन लाईटन वाला ऑप्शन टॅप करायचा आहे, बॅक यायचा आहे आणि सिंपली बघू शकता का अशा प्रकारे जे काही लिरिक्स आहे ते लिरिक्स इथं आलेलं आहे। आता सिंपली सर्व स्टार्टिंगला येऊन प्लसवर टॅप करून इमेज अँड व्हिडिओमध्ये येऊन तर इथून तुम्हाला एक ओव्हरले इफेक्ट इम्पोर्ट करून द्यायचा। तर काय अशा प्रकारचा तो ओव्हरले इफेक्ट असणार आहे। हा इफेक्ट ॲड केल्यानंतर वरती 3 डॉटवर टॅप करून याला तुम्हाला फिल स्क्रीन करायचा आहे। मूव्ह अँड ट्रान्सफॉर्म मध्ये येऊन थर्ड वेळ ऑप्शन मध्ये येऊन लेफ्टला स्क्रॉल करून बॅक यायचा आहे, ब्लेंडिंग अँड ओपॅसिटी मध्ये येऊन लाईटन वाला ऑप्शन टॅप करायचा आहे, बॅक यायचा आहे आणि शेवटून जो काही राईटला पार्ट आला असेल तो ट्रिम टू राईट करून द्यायचा आहे। तर मित्रांनो एवढं झाल्यानंतर बघू शकता आपला जो काही व्हिडिओ आहे तो व्हिडिओ देखील इथे रेडी झालेला आहे। तर आता वरती दिलेल्या शेअरच्या आयकॉनवर टॅप करायचा आहे आणि आपला आजचा जो काही व्हिडिओ असणार आहे तो व्हिडिओ तुम्हाला इथे एक्सपोर्ट करून द्यायचा आहे। तर मित्रांनो हाच होता आपला आजचा व्हिडिओ। हा वाला व्हिडिओ तुम्हाला जराही आवडला असेल तर मग व्हिडिओला एक लाईक नक्की करा। तर भेटूया आपल्या आणखी एका नवीन आणि मजेशीर व्हिडिओ सोबत। तोपर्यंत जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र।